आमच्या मागील व्हिडिओमध्ये आम्ही इकोसिस्टीम या इंग्रजी शब्दाला परिसंस्था असं संबोधलं होतं. या शब्दाचा मूळ अर्थ विवादित असल्याकारणाने तुमच्यापर्यंत आमच्याकडून चुकीची माहिती जाऊ नये यासाठी आम्ही या शब्दाचं इंग्रजी स्वरूप यापुढे या लघुमालिकेत वापरणार आहोत. सध्याच्या पाश्चात्य प्रबळ वातावरणात त्याच शिक्षण पद्धतीने वाढलेलो आम्ही दोघं यथाशक्ती यथामती आपल्यापर्यंत उच्च दर्जाचे माहितीपूर्ण व्हिडिओज आमच्या मातृभाषेत पोहोचवण्याचा उत्कट प्रयत्न करत आहोत. त्या प्रयत्नांमध्ये काही अपूर्णता जाणवली तर क्षमा असावी. हे विश्व जितकं अमर्याद आहे तितकं सूक्ष्मही आहे. त्याच सूक्ष्म विश्वाची प्रतिकृती एका छोट्या बंद किंवा उघड्या बाटलीत करता येऊ शकते आणि त्यालाच म्हणतात टेरेरियम्स. मी अनुपम आणि मी अपूर्व. आम्ही चालवली आहे एक मोहीम आमच्या आजूबाजूचे इकोसिस्टम्स टेरेरियम्स या माध्यमातून अजून जवळून जाणून घ्यायची. त्याचा सराव व्हावा म्हणून आमच्याच घराजवळ मिळणाऱ्या गोष्टींनी आम्ही एक टेस्ट टेरेरियम करून बघितलं. आता आम्ही गाठतोय अशा जागा जिथे आम्हाला मिळू शकेल आमच्या टेरेरियमसाठी मानवी हस्तक्षेप विरहित सामग्री. तर सुरू करूयात हा भाग. या भागापासून गोष्टी थोड्या टेक्निकल होणार आहेत. महिनोन्महिने चालणारं टेरेरियम्सचं हे पर्व आम्हाला पदोपदी बरंच काही शिकवत गेलं. आमचे सगळेच्या सगळे अनुभव आम्ही क्रमशः तुमच्यासमोर ठेवणार आहोत. आणि त्यात पहिलं म्हणजे सामग्री गोळा करणे. शहरापासून तब्बल 100 किलोमीटर लांब जात असताना आम्हाला सेमी डेसिडियस, ग्रासलँड, स्क्रबलँड, डोंगरातून संत वाहणारे ओढे आणि ड्राय डेसिडियस टू ट्रॉपिकल एव्हरग्रीन ग्रेडियंट अशा विविध इकोसिस्टम्स आढळल्या. भटकत भटकत आम्ही शेवाळी, थोडी गवतं, फुलझाडं आणि मासल झाडं आणली. हार्डस्केपिंगसाठी दगड, माती, वाळू आणि पाण्याच्या प्रवाहाने पोकळ झालेलं एक खोड ज्याला ड्रिफ्टवूड म्हणतात तेही आणलं. वनस्पतींप्रमाणेच काही प्राणी पक्षीही आढळले. प्रामुख्याने ही कापशी घार म्हणजेच ब्लॅक शोल्डर्ड काईट. ही घार शिकार करताना हवेत एका जागी स्थिर राहू शकते आणि आम्हाला याचं प्रात्यक्षिक पण मिळालं. ओढ्यात शेवाळी गोळा करताना अनुपमच्या पायापाशी एक मंगूस लोच नावाचा मासा दिसला. हे मासे पाण्यामध्ये स्वच्छता विभागाचे प्रमुख असतात. त्याचबरोबर आम्हाला काही छोटे कॅटफिश आणि श्रिम्पही दिसले. शहरात परत आल्यावर एवढ्या सगळ्या सामानाची समविचारी मित्रमंडळींमध्ये वाटणी झाल्यावर आता आपण तयार आहोत आपल्या आजूबाजूच्या इकोसिस्टम्सवर आधारित टेरेरियम बनवायला. बालपण साताऱ्यात गेल्यामुळे मला पर्वत, नदी, ओढ्यांबद्दल विशेष आकर्षण आहे. आज इथे हे झरे पाहताना मला माझ्या बालपणाची आठवण आली आणि मी ह्याच परिसरावर आधारित टेरेरियम करायचं ठरवलं. कोणतंही जलाशय म्हणलं की मोकळी हवा, वारा, एक वेगळाच सुगंध असे बरेच आयाम असतात आणि त्यामुळे या इकोसिस्टमचं टेरेरियम एका बरणीत बंदिस्त करावं असं मला वाटेना. म्हणूनच मी माझं टेरेरियम या कुंडीखाली ठेवणाऱ्या ताटलीमध्ये करतोय बरं का. मनात एक संकल्पना आहे, बघू मला कितपत अंमलात आणता येते ते. ज्या दिवशी आम्ही हे सगळं सामान घेऊन घरी आलो त्याच रात्री मी टेरेरियम बनवायला सुरुवात केली. कारण मनात भीती होती की आणलेलं मॉस आणि ही नाजूक रोपं जास्ती वेळ पिशवीत राहून मरतील की काय. एका काळ्या प्लास्टिकच्या डब्याचा असा एक अर्धचंद्राकार कापून ताटलीमध्ये ठेवला. हा भाग असेल या टेरेरियमचा छोटासा जलाशय. बाकीच्या भागात खडी आणि वाळलेली पानं टाकतोय. टेरेरियम करायच्या आधी आपण कोणती सामग्री वापरणार आहोत याचा थोडा प्रमाणात अभ्यास शक्यतो केलेला बरा असतो. जसं आत्ता मला माहिती आहे की या टेरेरियममध्ये पाण्याचं प्रमाण जास्ती असणार आहे, तर मी खडी आणि पानं त्याचप्रमाणे टाकलेली आहेत. आणि माझा विचार असा आहे की त्या प्लॅस्टिकच्या तुकड्याला न चिकटवता नुसतं ठेवलं तर पाणी दोन्ही भागांना स्वतंत्रपणे घालत बसण्याची गरज नाही. एक प्रयोग म्हणा. आता यावर बेस असणारे या वेरॉनिका सर्फिलिफोलियाचा, ज्याला बोलीभाषेत थाईम लिव्ड स्पीडवेल असं नाव आहे, जिथून आम्ही हे रोप आणलं तिथे यांची अक्षरशः जाळीच्या जाळी होती.
आम्ही यांची शास्त्रीय नावं आपल्याला यथामती मुद्दाम सांगत आहोत. याचं मुख्य कारण म्हणजे एकदा समोरच्या झाडांची, शेवाळ्याची किंवा किड्यांची जात कळाली की त्यांची त्या त्या इकोसिस्टममधली भूमिका पटकन लक्षात येते. त्याने टेरेरियमचं शास्त्र कळायला मदत होतेच, वर हळूहळू सृष्टीतील सायकल्स कळायला लागतात. जसा तो पाण्यातली घाण स्वच्छ करणारा मुंगूस लोच मासा, तसेच जमिनीवरती गांडूळ आणि अन्य किडे, आणि तसेच हवेत गिधाड, या सगळ्या घटकांची मिळून इकोसिस्टम होते. माणसाचं लक्ष जितकं ह्याच्याकडे जाईल तितकं त्याचं अंतःकरण निसर्गाच्या रिदमशी एकरूप होईल. मग काय, आनंदच आनंद. असो, तर आता ह्यावर फायमॅटिडियम जातीचं रोप लावूया. प्लॅस्टिकचा तो अर्धचंद्राकार तुकडा थोडा लपवायला मी मुद्दाम याला पाण्याच्या किनाऱ्यावर ठेवतोय. टेरेरियम करताना नेहमी विचार करायचा की निसर्गाने हे केलं असतं तर कसं दिसलं असतं. शेवटी निसर्गातच खरं सौंदर्य आहे, नाही का? झऱ्यावरून आणलेले दगडगोटे यांना मी हळूहळू अंदाज घेत मांडायला सुरुवात केली आहे. आता काही छोटी रोपं लावूया. ह्या कामासाठी ऑनलाईन विकत घेतलेले काही बारीक चिमटे खरंच उपयोगाचे ठरतात. अन्यथा असं नाजूक काम जमतच नाही. हळूहळू मी शेवाळं रोवायला सुरुवात केलेली आहे. या वेळेला माझ्याकडे लिव्हरवर्ट सुद्धा आहेत. हे दिसायला मॉससारखेच असतात, पण त्यांना देठ नसतात, नुसती पानं असतात. हे टेरेरियम करताना मला चॅलेंज असं जाणवलं की जे आपण निसर्गात बघतो तेच तत्वतः ठेवून प्रतिकृती कशी करता येईल ह्यावर विचार करायचा, आणि त्याचाच प्रयत्न मी करतोय. त्यामुळे इथे जी मोठी रोपं दिसत आहेत त्यांचं इथे किती काम आहे हाही विचार मी करतोय. बघू, काही दिवसात कळेल. आत्ता तरी मला पाण्याचा भाग आणि मॉसचं काम समाधानकारक वाटत आहे. मी माझं टेरेरियम थोडं अपग्रेड करायचं ठरवलंय. या वर्णीत नाही, ह्या वर्णीत. माझ्या टेस्ट टेरेरियममधली सामग्री मी या टेरेरियममध्ये समाविष्ट करणार आहे. सर्वप्रथम अनुपम आणि मी फॉल्स बॉटम बनवल्यानंतर टेरेरियममध्ये कोकणातली लाल माती टाकतोय. माझ्या टेरेरियममध्ये मी जी झाडं लावणार आहे ती झाडं कोकण आणि देश या दोन्हीच्या मध्ये सह्याद्रीच्या पर्वतरांगेत उगवतात. त्यामुळे पठारावरची पिवळी माती आणि कोकणातली लाल माती या दोन्ही मात्यांचा समावेश तिथे आढळतो. लाल मातीवर तिथल्या पठारावरची माती टाकून आम्ही आता त्या दगडांची आणि वाळक्या फांद्यांची रचना करत आहोत. जिथून आम्ही माझ्या टेरेरियमची सामग्री आणली आहे तिथे झाडं वर्षानुवर्ष असलेल्या दगडांच्या खाच खळग्यातून उगवतात. आम्हाला त्याच प्रक्रियेचं अनुकरण माझ्या टेरेरियममध्ये करायचं आहे. तिथून आणलेली बरीच छोटी फुलझाडं आणि मासल झाडं आम्ही टेरेरियममध्ये रोवली आहेत. घरी मी माझ्या घराजवळ मिळालेलं फायर मॉस आणि लिव्हरवर्ट दगडांवर लावतोय, आणि अशा प्रकारे माझा माळरान या इकोसिस्टमवर आधारित टेरेरियम तयार झालाय. या टेरेरियममध्ये सकाळी दव चढतं आणि या रानटी फुलझाडांचा सुगंध अगदी थेट माळरानात घेऊन जातो. महाराष्ट्रात माळरानाबद्दल खूप गैरसमज आहेत आणि पुढे जाऊन ते आपल्या पर्यावरणाला खूप घातक ठरू शकतात. माळरानांना ओसाड जमीन ठरवून त्या जागेत प्लॉट, कन्स्ट्रक्शन आणि चक्क विमानतळही बांधण्याचे प्रकार आपल्याकडे घडत आहेत. या प्रकारात या माळरानांवर अवलंबून राहिलेल्या असंख्य जीवांना पुनर्स्थित व्हावं लागतं आणि कधीकधी ते शहरात येऊन पोचतात. माळरानं ही ओसाड नसून आपल्या निसर्गाचा एक महत्त्वाचा भाग आहेत हे मी माझ्या टेरेरियम मधून दाखवू इच्छितो. इथे गंमत अशी आहे की आत पाणी कमी झालं तर शेवाळं मरेल आणि बाकीच्यांनाही पोषण मिळणार नाही. पण सावधान, पाणी जास्ती झालं तर बुरशी आलीच म्हणून समजा. पाणी जास्ती झालेलंच, पण इथे सगळ्यात मोठी चूक म्हणजे या केळफुलाची भर. हार्डस्केपिंगमध्ये ज्या काही वस्तू वापरायच्या असतात त्या आधी पाण्यात उकळून शुद्ध करून घ्यायच्या असतात, जे मी या फुलाच्या बाबतीत नीट केलेलं नव्हतं. दुसरं म्हणजे टेरेरियम बंद असेल तर बुरशी लागू नये म्हणून वायूच्या चलनवलनासाठी किती जागा ठेवायची
ह्याचा अंदाज आता आला. टेरेरियम करण्यामध्ये किती संयम लागतो ह्याचाही अंदाज आला. घाई करून चालणार नाही. अनुपमच्या टेस्ट टेरेरियमसारखं काही आठवड्यात माझंही टेरेरियम बुरशीचं शिकार बनलं. टेरेरियम स्वच्छ करायसाठी सामग्री बाहेर काढताना लक्षात आलं की झाडांची मुळं मातीत नीट वाढून मुळं मातीला घट्ट पकडून ठेवण्या इतपत मी झाडांना आत रोवलंच नव्हतं. त्यामुळे मातीतलं पोषण त्या झाडांपर्यंत पोचूच शकलं नाही आणि झाडं मरू लागली. पाणी कमी पडतंय की काय या शंकेने मी पाणी टाकत गेलो आणि टेरेरियमच्या आतलं पर्यावरणीय संतुलन बिघडलं आणि बुरशी आली. माझं पहिलं ग्रासलँड इकोसिस्टीमवर आधारित टेरेरियम तर फसलं. आत लागलेली बुरशी पूर्णपणे नष्ट व्हावी म्हणून मी वरच्या मातीचा थर बाहेर काढून टेरेरियम कडक उन्हात वाळवला आहे. आता मी झाडं रोवायच्या ऐवजी झाडं उगवायचा प्रयत्न करणार आहे. किमान वेळात कमाल वाढ होणारी झाडं म्हणजे मायक्रोग्रीन्स. जेव्हा एखाद्या विशिष्ट भाजीची बी अंकुरित होते तेव्हा त्या बियाणातून 2 कोवळी पानं बाहेर येतात. रोपांची जशी वाढ होते तशी मोठी पानं यायला लागतात. मोठी पानं पूर्णपणे यायच्या अगदी अलीकडचा टप्पा म्हणजेच हे मायक्रोग्रीन्स. हे मायक्रोग्रीन्स अतिशय पौष्टिक आणि स्वादिष्ट असल्याकारणाने बाजारात 100-200 रुपयाला याची विक्री होते. पण आपण आज हे घरीच उगवणार आहोत, अगदी फ्री ऑफ कॉस्ट. आपल्या स्वयंपाकघरात अगदी सहज मिळणाऱ्या अशा मोहरी, मेथी, धने आणि जवस या बियाणांपासून एक उत्कृष्ट असं सॅलड मिक्स तयार करता येऊ शकतं. तर हा आहे माझा प्लॅन. माझ्या माळरानाच्या टेरेरियममधल्या दगडांच्या खाचातून मोहरी, हळीव आणि टाकायचंच म्हणून सब्जाच्या बिया टाकायच्या आणि त्याचे मायक्रोग्रीन्स उगवायचे. बघूया हा प्रयोग तरी सफल होतो का. अलीकडच्या काळात मी पहिल्यांदा टेरेरियम करायला सुरुवात केली तेव्हा ऑक्टोबर महिना म्हणजे शरद ऋतू होता. त्यामुळे तेव्हा मॉस दिसलं की मी लगेच गोळा करून घरी आणायचो. दरम्यान त्या मॉसबरोबर काही प्रयोग करताना वाढदिवसाच्या दिवशी भेट म्हणून मला या डब्यात ब्राउनी मिळाली बरं का. त्या डब्याकडे बघूनच मला माहीत होतं मी याचं काय करणार आहे ते. काळा डबा, पारदर्शी झाकण, यावर हिरवगार मॉस, छान दिसेल असा मी विचार करत होतो. थोडे बारीक दगड आणि फायर मॉस लावताना मी पुन्हा एकदा त्या झऱ्यांच्या आठवणीत रमून गेलो. हे चांगलं दिसतंय की नाही हे मॉस नीट आल्यावरच कळेल. खरं तर मॉस हा विषय खूप व्यापक आहे. जितकं बोलावं तितकं कमी. पुढच्या भागात यावर चर्चा होईलच. या एपिसोडवरती काम करत असताना मला माझ्या आईने काहीतरी भन्नाट गोष्ट दाखवली. बाहेर पेरलेल्या मटकीच्या रोपावर ही अंडी होती. मला नक्की माहीत नव्हतं ही कशाची आहेत म्हणून मी हे रोप आधी जाऊन त्या टेरेरियममध्ये लावलं. पण आता माझे डोळे या अंड्यावरच टिकून राहिलेले आहेत. काय येईल यातून? आळ्या? सुरवंट? कुठल्या फुलपाखराच्या असतील? माझी उत्सुकता पराकोटीला जाऊन मिळालेली आहे. बघूया पुढच्या भागातच.